रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। सौ सत्यभामा विष्णू कुबल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित आई माऊली जनआशीर्वाद पॅनलच्या हेदुळ गावातील प्रभाग क्रमांक 2च्या उमेदवार सौ सत्यभामा विष्णू कुबल यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय। महिला सक्षमीकरणासाठी असणारी त्यांची सततची धडपड पाहून सर्व महिलांमध्ये त्यांनी आपलं एक मानाचं स्थान निर्माण केलंय। गावातील प्रत्येक सामाजिक कार्यात त्या नेहमीच अग्रेसर असतात, म्हणूनच त्यांचा जनसंपर्क फार दांडगा आहे। या निवडणुकीत त्या भरघोस मतांनी विजयी होतील यात मुळीच शंका नाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।